के झाली लाईनी बस नाही बसी राहता होय तरी बाजरास बाजरास रे हजार झाले ये आवत का सायकलेचे रे बस असताना तिलेच्या आणि सायकले बस किती किरकळ दिसला रे बाबा हबरी मारीत या रे पता कळत रे बसी राहता ना अरे बाबा बसतो हा तू होता तू सला सायकले नाही ना क्यात ना सायकलेर मोठा बसला ना बाबा बिनार तू तू गोरी भाषी होता सारखो बोलतो आता मी मोठं काय सांगायचा माताला छोटं ना सायकले नाही ना सांगतो काय आता बोलय त्या मरे आता किती माका बेजार आता क्लोज हटारेस मरे सायकल सायकलचे पळी आहे ना आता आहे ना यार बस बस काय चले हसता मरे सायकले अगर बस सायकलीचे असं बस रे पण ते तिथे आता गोड बस आता चल मारे चल यावर कोणतर वाटेर विल झाले आज इथं का बाबा तू भिनाग रे फुर पडून फार जा हा तू पाऊस मला पाऊस नु तुझी पेस जाण तरी टायर आता 8 बँड देखून चाल म्हणतो नु सायकल सोड तुका हांदा मान पावतो कोणतान तुका पावतो मला पावतो ओ दृष्टी को तुका देऊ पाना यस नो नथिंग ना मला तू किती तरी माग सांगू शकता की झालं बाय लिफ्ट जाय असली शुअर पुंटो तका देऊ तू एक मिनिट बस भाषा देऊ होयला देऊ तू आता माग सांगला टायर फार पासून झाले आपण तू गतो म्हणून रे आता ही फ्रेंडशिप तू गेली आता चोडा चोयला आणि तू माकीत गाळा देव मोठा बस प्लीज माग हेल्प कर एक काम कर तू म्हणे हिंगार आता पाऊस झसका तू घरा आता आवय तू झसके पाय नेता नका ना आद्या पण तू काय एक पाठ सांगितला बसलो देव ना देव ना तू काय की जाते करी हा देव ना देव ना बस तू म्हणजे चालले आम्हा माता अरे सेड रे तू चोडा लागून फ्रेंडशिप पड्यार करून उठवला देव ना तू काय किती वर्ष तू काय देव ना मग ना माग तू म्हणजे ना मा मोडगावर म्हणावर पाय आ जा ना सांग काय मोडगाव ना जा म्हणा आ जा ए दोस्ती टूट गया दोस्ती भाई यो बस come on okay no problem most welcome चांगला मरे गोरी भाषेत देव म्हणू आता चेवडा होती भास्कर लोक लढलो आता तिथं तुला पाल हावायची गिऱ्या चढाई नाचनाक रे आमच्या बसीचे असणार आता चल्या माकानो म्हणजे शमाईक माझ्या बाजारात धरून सोडता यो शमाई यो हो आतलो तुका शमाईक अरे बाबा की जाता काय कोण ना रे तुका माका ओळण स्मार्ट सर मी जा पायाच्या नुसते कोण तू आणि बरी कापस्ता दिची बाल म्हणजे बरी ताजी बाल मग कापस्ताची बाल म्हणजे बरी त्या बाल बरे पहिला तू गाण मानवता नो हा अरे अरे माझी गोळी असत अरे अरे असं काही तण की तण केने